नमस्कार मित्रांनो, मॉडर्न फार्मिंग अँड बिझनेस या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सहर स्वागत करतो. मित्रांनो, शेळी पालनासंबंधित एक ना एक दर्जेदार आणि महत्त्वाची माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही त्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. त्यासोबतच आम्हाला तुम्ही इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती देखील फॉलो करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये शेळ्यांच्या विक्री संदर्भात म्हणजेच शेळ्यांच्या व्यापारासंदर्भातील एक अतिशय महत्त्वाचा पॉईंट मी घेऊन आलो आहे आपल्यासाठी. तर मित्रांनो, ते पॉईंट असा आहे की शेळीचे दात आपण कशा प्रकारे ओळखू शकतो. मित्रांनो, असे अनेक शेळीपालक आहेत, असे अनेक लोक आहेत, त्यांना शेळीचे दात ओळखता येत नाही, शेळीचे दात कळत नाही. आज मी या व्हिडिओमध्ये तेच तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे शेळीचे दात आपल्याला ओळखायचे आहे, कशा प्रकारे ते आपल्याला कळू शकतं आणि कशा प्रकारे त्यावरून त्याचे वय आपण काढू शकतो. आपण जर एक उदाहरण घेतलं, आपल्याला जर बैलाची खरेदी करायची असेल तर आपण सर्वात पहिले त्यांचे दात बघतो, कारण दातावरून आपला अंदाज लागतो की हा बैल किती दिवस जगू शकतो किंवा किती दिवस काम करू शकतो. त्याचप्रकारे शेळ्यांच्या दातावरून आपला हा अंदाज लागतो की शेळी ही आपल्याला किती दिवस उत्पन्न देऊ शकते किंवा किती दिवस ती जगून आपल्याला चांगल्या प्रकारे प्रॉफिट ही मिळवून देऊ शकते. तर त्यामुळे शेळीचे दात कळणं अतिशय महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ हा अतिशय माहितीपूर्ण होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आपण वळू आपल्या विषयाकडे. आता मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो की शेळीचे दात जेव्हा ती अदात असते म्हणजे तिने एकही दात केलेला नसतो तेव्हा तिचे दात कशा प्रकारे दिसतात. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे बघा कशा प्रकारे आहेत. हे अतिशय मित्रांनो पातळ स्वरूपाचे आणि ते जाड नसतात, अतिशय सरळ स्वरूपात आणि पातळ स्वरूपात लंबे असे हे दात असतात. त्यामुळे आपला अंदाज लागून जातो की हे दुधाचे दात आहेत. या शेळीने म्हणजे ह्या पाठीने मित्रांनो एकही दात अजून केलेलं नाहीये हे याच्यावरून लक्षात येतं. या दाताची जी रचना आहे त्यावरून आपल्या कळतं की हे दुधाचे दात आहेत. आता मी तुम्हाला दाखवतो की दोन दात केलेली शेळी. आता हे बघा मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल त्या पहिले दात जे दाखवले तुम्हाला त्यापैकी हे दोन दात जे पुढे दिसतात त्यांच्यामध्ये त्याच्यामध्ये किती फरक आहे. आता हे या शेळीने फक्त दोन दात हे केलेले आहेत आणि जे साईडचे दात दिसत आहे ते अतिशय बारीक आहे. म्हणजेच हे कडाचे दात आहेत, हे दुधाचे आहेत आणि हे जे दात आहेत दोन पुढले हे कायम दात म्हणजेच उगलेले कायम दात हे आहेत. अशा प्रकारे आपण ओळखू शकतो की जे दुधाचे दात असतात ते बारीक स्वरूपाचे असतात आणि जे कायम दात जे असतात ते मोठ्या स्वरूपाचे आपल्याला पाहायला मिळतात. आता मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो सहा दात केलेली शेळी. हे बघा, या शेळीने सहा दात केलेले आहेत. तुम्ही जे कडाचे दात दिसतात तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे. हे साईडचा एक दात दिसतोय तो अजून तिने केलेला नाही, म्हणजे तो दुधाचा दात आहे. आणि जे ह्या साईडचा एक आणि ह्या साईडचा एक हे दोन्ही दात तिचे अजून बाकी आहेत आणि हे जे मधले दात आहेत हे पूर्ण तिने केलेले आहेत. म्हणजे ब्रॉड स्वरूपाचे म्हणजेच मोठ्या स्वरूपाचे आपल्याचे दात दिसतात. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला अंदाज लावून गेला असेल की शेळीचे दात आपण कशा प्रकारे ओळखू शकतो. जे ते दुधाचे दात असतात ते अतिशय पातळ बारीक स्वरूपाचे आणि लंब असतात आणि जे कायम दात असतात जे दुधाचे दात पडल्यानंतर उगतात ते दात असे जाड स्वरूपाचे आणि त्यापेक्षाही थोडे मोठे स्वरूपाचे आपल्याला पाहायला मिळतात. तर आपण बघूया की दातावरून शेळीचं वय आपण कशा प्रकारे काढू शकतो. मित्रांनो, शेळीने जर दोन दात केलेले असेल तर तिचं वय आपण 13 ते 15 महिन्याच्या दरम्यान हे मानू शकतो. शेळीने जर चार दात केलेले असेल तर तिचं वय आपण 18 ते 21 महिन्याच्या दरम्यान मानू शकतो. जर तुमच्या शेळीने सहा दात केलेले असेल तर तिचं वय आपण 22 ते 24 महिन्याच्या आत मानू शकतो. आणि जर शेळीने आठ दात केलेले असेल तर तिचं वय जे असतं ते 27 ते 32 महिन्यांच्या दरम्यान असतं. अशा प्रकारे मित्रांनो आपण शेळ्यांच्या दातावरून त्यांचं वयाचा अंदाज लावू शकतो आणि यावरून एक अंदाज काढू शकतो की शेळी आपल्याला किती वर्ष अजून उत्पन्न देऊ शकते किंवा किती दिवस आपल्याला याच्यातून प्रॉफिट हा मिळू शकतो. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बसेच कच तुम्हाला चांगल्या प्रकारे अंदाज लागला असेल, तुम्हाला जरा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, तुम्हाला जर काही शंका असेल, तुम्हाला जर कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवून पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शेळीपालनासंबंधित प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओ हे मिळत राहतील. आणि जे कडेला घंटे चिन्ह दिसतंय त्याला दाबायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. जय जवान जय किसान.